नमस्कार, मी रुबीना पठाण आपल्या सर्वांचं स्वागत करते महाराष्ट्राची खबर बातमध्ये. बुलेटिनची सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन. काँग्रेस आणि जेडीएसमध्ये बिनसलं, आम्हाला गृहीत धरू नका, एच डी देवेगौडांचा काँग्रेसला इशारा. वर्षाअखेरपर्यंत भारताला स्विस बँकेतील काळ्या पैशांचा डेटा मिळेल, केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांचा दावा. तुळजाभवानी मंदिरातून मराठा मोर्चाचा दुसरा पर्व सुरू, तर मराठा आरक्षणाच्या प्रगतीबाबत 14 ऑगस्ट पर्यंत सरकारकडे मागितला उच्च न्यायालयानं अहवाल. सोलापूरमधल्या बार्शी संपत्तीच्या वादातून पेटवलं भावाचं घर, जागीच चौघांचा मृत्यू. विधान परिषदेच्या कोकण पदवीधरमधून भाजपच्या निरंजन डावखर यांचा विजय, तर नाशिक शिक्षक मतदारसंघातून सेनेच्या किशोर दराडेंचा विजय. पुण्यात मनसेची गुंडगिरी, कायदा घेतला हातात, मल्टीप्लेक्समधील खाद्यपदार्थांच्या किमतीवरून मनसे कार्यकर्त्यांची मल्टीप्लेक्स मालकाला मारहाण. प्लास्टिक बंदीमधून कोणतीही वस्तू वगळलेली नाही, पर्यावरण मंत्री रामदास कदम यांचं स्पष्टीकरण. आता बातम्या सविस्तर. स्विस बँकेत ठेवण्यात येणाऱ्या भारतीयांच्या पैशांमध्ये 50% वाढ होऊन ही रक्कम 7,000 कोटी रुपयांपर्यंत गेली असल्याचा अहवाल समोर आल्यानं मोदी सरकारच्या काळ्या पैशांविरोधातील मोहिमेला चांगलाच धक्का बसलाय. यासंबंधी बोलताना केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी भारत आणि स्वित्झर्लंडमध्ये करार झाला असून वर्षाअखेरीस स्वित्झर्लंडकडून सविस्तर डेटा मिळेल अशी माहिती दिली आहे. भारत आणि स्वित्झर्लंडमध्ये झालेल्या करारानुसार 1 जानेवारी 2018 पासून ते आर्थिक वर्षाच्या अखेरीसपर्यंत संपूर्ण डेटा दिला जाईल, त्यामुळे हा काळा पैसा आहे किंवा बेकायदेशीर व्यवहार आहे असं का म्हणायचं असं पियुष गोयल बोलले. काळा पैसा कमीच असल्याचा दावा करणाऱ्या मोदी सरकारला स्विस नॅशनल बँकेनं प्रसिद्ध केलेल्या अहवालामुळे धक्का बसण्याची शक्यता आहे. या एका अहवालानुसार स्विस बँकेत ठेवण्यात येणाऱ्या भारतीयांच्या पैशांमध्ये 50% वाढ होऊन ही रक्कम 7,000 कोटी रुपयांपर्यंत गेलेली आहे. कि अब भारत ने प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में स्विट्जरलैंड के साथ जो करार किया है उसमें ये सब डेटा 1 जनवरी 2018 ऑनवर्ड्स, जो उनका अकाउंटिंग ईयर है स्विट्जरलैंड का, उससे सब डेटा हमारे पास उपलब्ध हो जाएगा एट द एंड ऑफ द अकाउंटिंग ईयर. तो पहले जनवरी 2018 से 31 दिसंबर 2019 जो भी ट्रांजैक्शन होंगे इस सब का डेटा हमारे पास जैसे ईयर खत्म होगा उपलब्ध हो जाएगा. तो स्वाभाविक है कि ये जो भी आपने डेटा की जिक्र की ये सब इन ड्यू कोर्स हमारे पास आना ही है. तो आप कैसे अज्यूम कर रहे हैं कि ये काला धन है या ये इलीगल ट्रांजैक्शन है, मैं अभी तक समझ नहीं पा रहा हूँ. कल शाम से चर्चा चल रही है और मैंने इंडियन एक्सप्रेस की आज रिपोर्ट पढ़ी, उसमें शायद लिखा है कि 40% इसमें जो कुल पैसा है वो लिबरलाइज रेमिटेंस स्कीम जो है LRS, जो माननीय चिदम्बरम जी जब वित्त मंत्री थे शायद उस समय शुरू करी गई थी कि $2,50,000 तक हर साल एक एक व्यक्ति लिबरली रेमिट कर सकता है बाहर. तो ये सब जानकारियां जैसे जैसे बाहर आएंगी तब उसके बाद हमारे सामने सब इंफॉर्मेशन होगी और अगर इसमें कोई गलत पाया गया तो उसपे स्वाभाविक है कि कड़ी से कड़ी कार्रवाई होगी. तो मैं समझ नहीं पा रहा हूं कि आपका इतना सनसनी क्या हो गया कि 4,500 करोड़ से बढ़ के 7,000 करोड़, जबकि आपको लगभग 1.5 करोड़ रुपए आपने हर एक व्यक्ति को अलाउ कर दिया कि आप बाहर भेज सकते हैं. साथ ही साथ इसमें कुछ शायद नॉन रेजिडेंट इंडियंस भी हो सकते हैं, मुझे नहीं मालूम है, पर पहले के दिनों में तो ये जानकारी कभी मिलती नहीं थी. और ये भी आप लोग सबको जरूर जानकारी होगी कि जब से माननीय प्रधानमंत्री जी ने कड़े कदम उठाए काले धन के खिलाफ हर वर्ष ये डिपॉजिट्स घटते ही जा रहे हैं.
और किसी में आज हिम्मत नहीं है कि वो पैसा बाहर रख सके। सरकार की नजर एकदम तेज। तर वळूया पुढच्या बातमीकडे। कर्नाटकात भाजपाला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी काँग्रेस आणि जेडीएसने एकत्र येऊन सरकार स्थापन केले, पण आता हळूहळू काँग्रेस जेडीएस सरकारमध्ये मतभेद समोर येऊ लागलेत। काँग्रेस वरचढ ठरण्याचा प्रयत्न करत असल्यामुळे माजी पंतप्रधान आणि जेडीएसचे सर्वेसर्वे एच डी देवेगौडा यांनी आमच्या पक्षाला गृहित धरू नका असा इशाराच काँग्रेसला दिला आहे। मुख्यमंत्री एच डी कुमारस्वामी यांच्या शपथविधी सोहळ्यात सहा पक्षाचे प्रतिनिधी उपस्थित असले तरी 2019 लोकसभा निवडणुकीत या पक्षांनी एकत्र निवडणूक लढणं गरजेचं नाही असं देवेगौडा यांनी दिल्लीत पत्रकारांशी बोलताना म्हटलंय। तर वळूया पुढच्या बातमीकडे। बांधकाम व्यावसायिक डी एस कुलकर्णी यांना नियमबाह्य कर्ज दिल्याप्रकरणी अटक झालेले बँक ऑफ महाराष्ट्रचे कार्यकारी संचालक राजेंद्र गुप्ता, माजी अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक सुशील मोहनोत, विभागीय व्यवस्थापक नित्यानंद देशपांडे यांना पुणे न्यायालयानं शुक्रवारी जामीन मंजूर केला। 50,000 रुपयांच्या मुचलक्यावर तिघांना जामीन मंजूर करण्यात आला आहे। मराठा समाजानं शांततेच्या मार्गानं 58 विक्रमी मोर्चे काढले, पण आरक्षण मिळालं नाही, त्यामुळे आता आंदोलनाचं दुसरं पर्व सुरू करण्यात येत असल्याचे आयोजकांनी सांगितलेलं आहे। आणि तुळजाभवानीच्या दरबारातून मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचं दुसरं पर्व सुरू देखील झालं आहे। मराठा समाजानं शांततेच्या मार्गानं 58 विक्रमी मोर्चे काढले, पण आरक्षण मिळालं नाही, त्यामुळे आता आंदोलनाचं दुसरं पर्व सुरू करण्यात येत असल्याचं आयोजकांनी सांगितलं आहे। त्यासाठी आज तुळजापुरात एक रॅली काढण्यात आली। भवानी रोडवरील महाद्वारासमोर जागरण गोंधळाचा कार्यक्रम घेण्यात आला। मराठा समाजाला आरक्षण द्यावं, शेतमालाला भाव द्या, स्वामीनाथन आयोग लागू करावा, ऍट्रोसिटी कायदा दुरुस्ती करा, कोपर्डी बलात्कार पीडितेला न्याय द्या अशा मागण्या आंदोलकांनी केलेल्या आहेत। आणि आपण आत्महत्या करून आपण संपून जात आहोत, परंतु या हरामखोर मुख्यमंत्र्याला कुठलाही भाव फुटत नाही, म्हणून यापुढे आज जागरण गोंधळाचा कार्यक्रम झालेला आहे। तर त्या ठिकाणी कुणी बकरे कापण्याचा सुद्धा कार्यक्रम असतो। बकरे फार मोठे आहेत, म्हणून आपण तलवारी आपल्या कार ठेवा। इथून पुढे मराठ्यांचा इतिहास आहे की तलवारी बाहेर काढल्याशिवाय मराठ्यांचा इतिहास कधी पूर्ण झालेला नाही। म्हणून आजपर्यंत शांतीनं आपण 58 वर्ष काढले, या महाराष्ट्रामध्ये जगाने त्याचं दर्शन घेतलं, परंतु या पुढची आमची लढाई शांतीची नसेल। ठोसपणा लावून या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा मराठ्यांचं वादन निर्माण केल्याशिवाय शांत बसणार नाही, कारण की हे 20 वर्षापासून मराठा आरक्षणाचा आज लढा चालू आहे। अनेकांनी या ठिकाणी बलिदान दिलेलं आहे। शेवटच्या श्वासापर्यंत अण्णासाहेब पाटील असतील किंवा अण्णासाहेब जावडे पाटलापर्यंत प्रत्येकाने आपला जीव या ठिकाणी दिलेला आहे। जरी या मुख्यमंत्र्याला जर चांगली भाषा कळत नसेल, तर छावाच्या भाषेमध्ये आम्ही त्यांना आणि मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही। आम्ही या भूमिकेवर ठाम आहोत। आणि आता या पुढे जर या फक्त केवळ मराठा आरक्षणाचा विषय नाही, तर 18 सिटीचा सुद्धा विषय आहे। आज 18 सिटी सध्या भयानक कायद्यामुळे आमच्या अधिकाऱ्यांना असेल, आमच्या शिक्षकांना असेल, आमच्या विद्यार्थ्यांना असेल, आमच्या सर्वसामान्य जनतेला, शेतकऱ्याला त्या 18 सिटी कायद्यामुळे जगणं मुश्किल केलेलं आहे। म्हणून हा दोन समाजामध्ये दरी निर्माण करणारा कायदा आहे, आणि हा कायदा मुळात सगळं आपण उकसून टाकला पाहिजे। इथून पुढे कायद्याची वाट, इथून पुढे कायद्याची वाट बघू नका। बस जरा जनतेच्या कायद्यामध्ये, जनतेच्या दरबारामध्ये इथून पुढे जर कुणी आपल्या मुलीच्या, आपल्या आया बहिणीकडे कुणी वापड्या नजरेनं पाहत असेल, तर त्या ठिकाणी मात्र तलवार काढून त्या ठिकाणी कापल्याचं काम करा। अजिबात घाबरू नका, आम्ही तुमच्या सोबत आहे, सर्व मराठा समाज तुमच्या सोबत आहे। म्हणून आपण या पुढे ठामपणाने एक महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणासाठी, कारण की 58 मोर्चे निघाले, चांगल्या पद्धतीने निघाले। दरम्यान मराठा आरक्षणाचा प्रश्न लवकरात लवकर सोडवण्यासाठी कामाची गती वाढवा आणि येत्या 14 ऑगस्टला होणारा सुनावणीत आजवरच्या कामाच्या प्रगतीचा अहवाल सादर करा असे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं आज राज्य सरकारला दिलेले आहेत।
तर वळूया पुढच्या बातमीकडे. कोकणातल्या नाणार प्रकल्पाला कडाडून विरोध करणाऱ्या शिवसेनेनं आजच्या सामनाच्या अग्रलेखातून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना थेट इशारा दिलाय. कोकणची जनता सुखी आहे, त्यांच्या सुखात विष कालवू नका, तसा प्रयत्न कराल तर कोकणातच नव्हे तर संपूर्ण राज्यात माती खायला लावा हा आमचा शब्द आहे. नाणारचा प्रकल्प हे जहर आहे, तो लादणे म्हणजे आणीबाणी लादण्यासारखं आहे, लादून बघाचे शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सामनाच्या अग्रलेखात म्हटलं. महाराष्ट्र विधान परिषदेच्या चारही जागांचे निकाल आता स्पष्ट झालेत. काल रात्री उशिरा कोकण पदवीधर मतदारसंघाचा आणि नाशिक शिक्षक मतदारसंघाचा निकाल लागला. कोकण पदवीधर मतदारसंघातून भाजपच्या निरंजन डावखरेंनी सेनेच्या संजय मोरे यांचा दणदणीत पराभव केला. तर नाशिक शिक्षक मतदारसंघात TDF मधील फाटाफुटीचा फायदा घेत शिवसेना पुरस्कृत किशोर दारांडेंचा विजय झाला. तर वळूया पुढच्या बातमीकडे. छगन भुजबळांवरील आरोपांबाबत सक्तवसुली संचालनालयानं हे ठाम असल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. ईडीनं या संपूर्ण घोटाळ्याचे सूत्रधार हे भुजबळ असल्याचं नव्यानं दाखल केलेल्या पुरवणी आरोपपत्रात स्पष्ट केलंय. याशिवाय छगन भुजबळ यांनी या संपूर्ण घोटाळ्यात आपल्या मंत्रिपदाचा गैरवापर करून राज्य शासनाची फसवणूक केली असा आरोपही यात करण्यात आलाय. ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत. वळूया पुढच्या बातमीकडे. 10 दिवसांपासून कोल्हापूरची विमानसेवा बंद आहे, ती कधी सुरू होईल याची खात्री नाही. तरी एअर डेक्कनानं बुकिंग सुरूच ठेवली आहे. दरम्यान विमान रद्द झाल्यास तिकिटाची रक्कम 10 ते 12 दिवसात परत देण्याचा नियम आहे, पण मुदत उलटूनही अनेकांचे पैसेच मिळाले नसल्याच्या तक्रारी आता वाढलेल्या आहेत. आषाढी एकादशीनिमित्त महाराष्ट्रभरातून पालख्या पंढरपूरला प्रस्थान होण्यास सुरुवात झाली. काल सकाळी नाशिकच्या त्र्यंबकेश्वर नगरीतून हरिनामाचा गजर करत श्री संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांची पालखी पंढरपूरच्या दिशेनं रवाना झाली. आज सकाळी नाशिकमध्ये पोहोचल्यानंतर नाशिककरांच्या वतीनं पालखीचं भव्य स्वागत करण्यात आलं. यावेळी महापौर रंजना भानसी, महापालिका आयुक्त तुकाराम मुंडे, आमदार बाळासाहेब सानप, पोलीस आयुक्त रवींद्र सिंघल यांच्यासह लोकप्रतिनिधी उपस्थित होते. या पालखीत जवळपास 10,000 अधिक वारकरी सहभागी झाले असून 26 दिवसाच्या प्रवासात 440 किलोमीटरचा पायी प्रवास हे वारकरी करणार आहे. सर, आपण जे नाशिक शहराला सराच्या वतीने आपण त्यांचं स्वागत करण्यात येतो आणि नाशिक शहराची उत्तराउत्तर प्रगती हो, कारण संत आपल्या दारी येते आणि त्यांच्यामुळे पाऊस पाणी आणि सगळं शहर, सगळं आपलं महाराष्ट्र असेल, देश असेल, सगळं सुखी व्हावं ही प्रभूचरणी प्रार्थना करते. नाशिक शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून आपली जी निवृत्तीनाथ महाराजांची पालखी ही नाशिक मार्गे पंढरपूरला जात असते, तिचं स्वागत नाशिककरांनी, नाशिकच्या महापौर, नाशिकचे सगळे सर्वपक्षीय नेते अधिकारी यांनी चांगल्या अशा याच्यामध्ये तिचं स्वागत केलेलं आहे. काही दिवसापूर्वी थोडंसं महापालिका गेले अनेक वर्ष त्याचा खर्च करायची, परंतु काही कोर्टाच्या नियमाप्रमाणे माननीय आयुक्त साहेबांनी हा खर्च देण्यास त्यावेळेस नाही सांगितलं, परंतु नाशिककरांची यात्रा असती, नाशिककरांचं श्रद्धास्थान असतं म्हणून सर्वांनी एकत्र मिळून आज एकदम जंगे असं पालखीचं स्वागत या शहरामध्ये झालेलं आहे. आणि ही पालखी परंपरेनुसार येत असती आणि जात असती, तिचं दर्शन सगळे घेत असतं, परंतु कोण वाचू नये काही राहत नाही. ही पालखीची जी परंपरा ही कायमस्वरूपी यापेक्षा जास्त व्यापक याच्यामध्ये ती चालू राहील अशी नाशिककरांची भावना आहे. वर्षापासून जातो पण अजूनही आम्हाला असं जावत वाटतं, इतकी आवड सुटली पांडुरंगाची आम्हाला, घरी सुद्धा राहत नाही आम्हाला, महिना आला असं वाटतं पांडुरंगाच्या याच्यात जावा हा सोहळा, म्हणजे इतका आनंद वाटतो काही नको आहे असं वाटतं, असं इतका आनंद वाटतो आम्हाला. तर अजूनही काय सांगायचं आता आम्हाला, अशी इतका आनंद तो आमच्या गंगणातही मावत नाही एवढा. तर वळूया पुढच्या बातमीकडे. कल्याण गौरीपाडामध्ये असलेल्या ब्रायटन वर्ल्ड स्कूलच्या व्यवस्थापनानं अचानक शाळेची फी 4,000 रुपयांनी वाढवलेली आहे. या फी वाढीस पालकांनी विरोध केला. विरोध करणाऱ्या पालकांच्या मुलांना शालेय व्यवस्थापनानं काढून टाकलंय. त्यांच्या हातात चक्क शाळेतून काढल्याचा दाखला दिला. दाखल्यावर फी न भरल्याचा लाल शेरा मारला, त्यामुळे त्या मुलांना अन्य शाळेतही प्रवेश मिळणं दुरापास्त झालंय. त्यामुळे 7 विद्यार्थ्यांचं भवितव्य अंधारात आहे. पालकांनी या प्रकरणी शिक्षण अधिकाऱ्यांकडे दाद मागितली आहे, मात्र त्यांच्याकडून शाळेच्या विरोधात काळी मात्र कारवाई केली जात नाही. पालकांनी अखेरीस आज महापौर विनिता राणे यांच्याकडे धाव घेतली. महापौर राणे यांनी शिक्षण अधिकारी जेई तडवी यांना तातडीनं बोलवून त्यांना चांगलंच झापलंय. संबंधित शाळेची मान्यता रद्द करण्याचे आदेश महापौरांनी दिले. शाळेसंदर्भात जे पालक तक्रारी घेऊन आले होते त्या तक्रारीत त्यांनी असं NC मध्ये असं नमूद केलं होती की शाळेची फी भरली नव्हती आणि त्या फीसाठी मग आम्ही आमच्या संबंधित अधिकाऱ्यांना बोलून घेतलं आणि उचित जी काही शाळेची जी कारवाई करायची आहे ती करण्यासाठी आम्ही त्यांना सांगितलेलं आहे.
त्याबरोबर आम्ही शिक्षण मंत्र्यांनाही त्याच्या संबंधित लेटर द्यायला सांगितलं आणि शाळेची मान्यता प्राप्त आहे ती नाही ते बघून त्यांना कारवाई करणे. त्या मुलांचं कोणत्याही प्रकारचं शैक्षणिक नुकसान होऊ देणार नाही. आमचं आम्ही जे आहे आम्ही प्राथमिकची जबाबदारी घेतो. प्राथमिक शिक्षण आमच्या अंडरमध्ये चालवलं जातं. म्हणून मी जेवढे जेवढे पालक आहेत जे माझ्या संपर्कात आले त्या सर्वांना सांगितलं मी की तुम्हाला मी प्रवेश मिळवून देणार जरी त्या शाळेमध्ये तुमचा वाद चालू असेल. आणि मी तेही म्हटलं की पालक आणि ती शाळा मॅनेजमेंट किंवा ते शाळा व्यवस्थापन यांच्या वादामध्ये कुठेही विद्यार्थी भरडला जाऊ नये. ते विद्यार्थ्याचे हित हे आमचं आधी आद्य कर्तव्य आहे. तिला यहाँ पे पढ़ते पिछले तीन साल से पढ़ रहे मेरे बच्चे. तो फर्स्ट ईयर तो अच्छे से गया लेकिन सेकंड ईयर से ये लोग ने फीस बढ़ाना शुरू कर दिया और इनके पास कोई टीचर्स भी नहीं थी पढ़ाने के लिए. बच्चे कंप्लेंट करते थे आके हमारे पास कि टीचर्स बराबर से नहीं पढ़ा दिए और हर साल उनकी फीस बढ़ते जाती थी और हम लोग वो फीस भर नहीं पाते थे. और वो भी हम पूछते जाते थे तो बोले नहीं ये फीस आपको भरना ही पड़ेगा और बुक्स भी यहाँ से लेनी पड़ती है हमको. यूनिफॉर्म भी उनका ही दिया हुआ जो रहता है वो ही पहनना पड़ता है. हाँ फीस हम अभी ये साल जो हमने फीस नहीं भरे तो हमको LC दे दिया और उस पर रिमार्क लिख दिया कि फीस नॉट पेड. आशाखंडातील सर्वात मोठा लोखंडाचा बाजार म्हणून ओळख असलेल्या पनवेलच्या कळंबोली लोखंड बाजारात आता तिथल्या रस्त्यांमुळे चांगला चर्चेत आला. पनवेलमध्ये कळंबोली लोखंड बाजार समिती आणि सिडकोकडून गेल्या काही वर्षांपासून या परिसरात असलेल्या रस्त्याबाबत करीत असलेल्या चालढकलीचा परिणाम सध्या इथल्या उद्योजकांना आणि नागरिकांनाही भोगावा लागतोय. कारण इथल्या कळंबोली लोखंड बाजारातील रस्त्यांना तळ्याचं स्वरूप आल्यानं इथले उद्योजक हैराण झाले. विना तिकीट प्रवास केल्यानं रेल्वेचा मोठा महसूल बुडतो त्यामुळे विना तिकीट प्रवाशांना चाप लावण्यासाठी 1000 रुपये दंड आकारण्याचा प्रस्ताव रेल्वेनं तयार केला. यासंदर्भात नुकतंच मुंबई दौऱ्यावर आलेल्या रेल्वे बोर्ड अध्यक्ष अश्विनी लोहानी यांच्याशी पश्चिम रेल्वेनं चर्चा केली. त्यावेळी याबाबत आणखी सविस्तर माहिती पाठवण्याची सूचनाही लोहानी यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिलेली आहे. बरं, बुलेटिनमध्ये वेळ झालेली आहे. तेच सामन्याची ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्रवाद.